पोलीस भरती करणाऱ्या माझ्या बहिणींनो, जर तुम्हाला खरंच मनापासून भरती होण्याची इच्छा असेल ना, तर आजचा व्हिडिओ बघा, अन्यथा व्हिडिओ सोडून निघून जा. एक महत्वाची गोष्ट, मुलांसाठी तर ग्राउंडसाठी भरपूर काही गोष्टी आहे, पार म्हणजे खूप काही गोष्टी. मुलांच्या ग्राउंड बद्दल सर्व लोक बोलतात, पण मुलींच्या ग्राउंड बद्दल फार कमी लोक तुम्हाला ठिकाणी सांगत असतील. तर आज मी तुमच्यासाठी एक गोष्ट करतोय, मुलींसाठीचं 800 मीटरचा, मुलींसाठी 800 मीटरचं एक चॅलेंज तयार केलेलं आहे. जास्त नाही, तुम्ही फक्त तेवढं ते चॅलेंज 1 महिना फॉलो करायचं. तुम्ही ते 1 महिना 800 मीटरचं ते चॅलेंज फॉलो केला, ते चॅलेंज फॉलो केल्यानंतर तुमच्या जो काही 800 मीटरचा टायमिंग आहे, तुमच्या 800 मीटरच्या टायमिंग मध्ये 100% इम्प्रूव्ह होणं, 100% म्हणजे 100%. जास्त काहीच करू नका, फक्त एकदा तुम्ही तेवढं ते चॅलेंज फॉलो करून बघा. एका महिन्यामध्ये तुम्हाला फरक पडला तर तुम्ही त्या ठिकाणी बोला, तुम्हाला 100% फरक पडणार आहे. आता महत्वाची गोष्ट, तुम्हाला ती पीडीएफ कुठे भेटणार आहे? त्याची एक पीडीएफ तयार केली, ती पीडीएफ तुम्हाला स्वराज अकॅडमी नाशिक एक टेलिग्राम चॅनल आहे, त्या ठिकाणी तुम्हाला त्याची जी काही पीडीएफ त्या ठिकाणी भेटून जाणार. म्हणून लवकरात लवकर जा, ती पीडीएफ डाउनलोड करा आणि आपला 800 मीटर आउट ऑफ करा. जय महाराष्ट्र.